विष्णुदेव आणि शंभू महाराज देवाची ठिकाणे राहायचे ठिकाण म्हणजे एक कैलाशी, एक ब्रह्मलोकी, एक वैकुंठामध्ये. आता पुढच्या काळामध्ये त्यांच्या दोन दोन बायका प्रत्येकाच्या किती महादेवाच्या बायका किती देवाच्या बायका कमी नव्हत्या, 4 बायका होत्या महादेवाच्या. प्रत्येकाच्या दोन दोन बायका आणि प्रत्येकाचे दोन दोन पुत्र असं या भजनामध्ये सांगितलं. एक वेगळ्या प्रकारचं भजन आमच्या गुरुजींचं वाचन करतो. देवाच्या भगवंताच्या शरीरापासून काया म्हणतात. त्या शरीराला डावा भाग आणि उजवा भाग दोन भागांपासून एका बाजूला पुरुष तयार केला, एका बाजूला स्त्री. ती पहिली स्त्री शतरूपा आणि पहिला पुरुष मनु अशी उत्पत्ती झाली. नंतर आपण आता Hare